गेले आणि पार्किंगला जागा नाही असं कोणी कोणी फील केलंय. खरं आहे का खोटं आहे? आणि तिथं डॉक्टर जे बोलतो ना 10 मिनिटं, ते 10 मिनिटाचा 1000 रुपये फी आहे. कन्सल्टेशन फी 1000 2,000 5,000 8,000 1000 फीज. मग तिथं बिल पण कसे माहितीये का? ऍड टू कार्ट वेगवेगळे बिल असतात. धनादन ऍडमिट करून पैसे टाका मग जा. आणि मी तिथं बघितलं कोणाची आई, कोणाचे वडील, कोणाचे सासरे, कोणाचे काका, कोणाचे माम, सगळ्याचे चेहरे पडलेले. आणि मी विचार केला, अरे एवढे मार्केटमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, त्याचं सोल्युशन काय आहे? यांच्यापर्यंत हेल्दी लाईफस्टाईल देणं. राईट और रॉंग? मग शेतीतलं केमिकल, खाण्यात जाणारं केमिकल, आणि आज गेलेल्या आजारावर आम्ही काम करतो. आणि हे काम करून आज ही कंपनी तालुक्यातली, जिल्ह्यातली नाही तर महाराष्ट्रातली नंबर 1 कंपनीचं नाव आहे.